अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। माजी मंत्री रामदास कदम यांचे सुपुत्र आणि शिंदे गटाचे आमदार योगेश कदम यांच्या वाहनाला भीषण अपघात झालाय। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर जवळ हा अपघात घडला। या अपघातात आमदार योगेश कदम यांच्या चालकासह 3 पोलीस कर्मचारी जखमी झाले, तर आमदार कदम सुदैवाने बचावले असून किरकोळ मार लागल्याची माहिती मिळते। आमदार कदम मुंबईकडे जात होते, याचवेळी त्यांच्या वाहनाला अपघात झालाय। आमदार योगेश कदम हे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांचे सुपुत्र आहेत। ते दापोली मतदारसंघाचे आमदार आहेत। मिळालेल्या माहितीनुसार योगेश कदम मुंबईच्या दिशेने जात असताना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर जवळ एका भरधाव डंपरने त्यांच्या वाहनाला धडक दिली। या अपघातात कदम यांच्या वाहनाचा चक्काचूर झाला। आज मुंबईला जात असताना माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता। रात्री 10:15च्या सुमारास हा ॲक्सिडेंट झाला, परंतु आई जगदंबेच्या कृपेने आपण सर्वांच्या आशीर्वादाने मी माझे सर्व सहकारी आम्ही ह्या ॲक्सिडेंटमधनं सुखरूप बचावलेलो आहोत। आपण कोणीही आमची चिंता करू नका। आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आज एका मोठ्या अपघातामधून आम्ही वाचलोय, परंतु मला कुठल्याही पद्धतीची दुखापत झालेली नाही आणि पुढचे सगळे कार्यक्रम माझे नियोजित कार्यक्रम जसे होते तसेच मी करणार आहे। आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे असेच आमच्या सर्वांच्या पाठीशी असू द्यात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।